नमस्कार, SB किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत। आज आपण सुपर टेस्टी क्रंची असे व्हेज लॉलीपॉप बनवणार आहोत। खूपच अप्रतिम होतात हे व्हेज लॉलीपॉप। व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा। आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी व शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा। चला तर मग सुरुवात करूया हे सुपर टेस्टी क्रंची असे व्हेज लॉलीपॉप बनवायला। तर सर्वात आधी आपल्याला व्हेज लॉलीपॉप बनवण्यासाठी सॉसेस एकत्रित करून घ्यायचे आहेत। तर सॉसेसमध्ये मी पहिल्यांदा ही काळी मिरीची पूड घेतलेली आहे अर्धा चमचा आणि टोमॅटो सॉस घेतलेला आहे 1 टेबलस्पून। इथे रेड चिली सॉस घेतलेला आहे 1 टेबलस्पून। ग्रीन चिली सॉस आपल्याला 1 टेबलस्पून घ्यायचा आहे। आणि आता आपण या सॉसेसमध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालूया। आलं लसूण पेस्टमुळे हे लॉलीपॉप खूप छान बनतात। 1 टेबलस्पून आपल्याला इथे डार्क सोया सॉस घालायचा आहे आणि 1 टेबलस्पून आपल्याला इथे व्हिनेगर घालायचं आहे। आणि या सॉसेसमध्ये आपण आता फूड कलर घालणार आहोत। चिमूटभर फूड कलर घालायचा आहे आणि हा फूड कलर घालून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून मिरची पावडर घालणार आहोत आणि हे सॉसेस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत। हे सॉसेस सगळे व्यवस्थित एकत्रित करून झाल्याच्या नंतर आपण हे सॉसेस फ्लावरमध्ये घालणार आहोत, म्हणजेच लावणार आहोत। याचं कोटिंग फ्लावरमध्ये घालणार आहोत। तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी इथे आणि पुन्हा एकदा आपण या सॉसेसला छान मिक्स करून घेऊया, एकत्रित करून घेऊया। आणि आता आपण हे फ्लावर घेतलेले आहेत 500 ग्रॅम फ्लावर आहेत आणि या फ्लावरचे असे वेगवेगळे पीसेस करून घेतलेले आहेत लॉलीपॉपच्या आकारामध्ये। आणि हे फ्लावर आपल्याला या सॉसेसमध्ये डिप करून या सॉसेसला म्हणजे ह्या फ्लावरला हे सॉसेस व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत। हे सॉसेस या फ्लावरच्या फुलांमध्ये व्यवस्थित गेले पाहिजे, मुरले पाहिजे, तरच हे लॉलीपॉप खूपच छान सुपर टेस्टी लागतात। तर हे सॉसेस आपण या पद्धतीने सगळ्या फ्लावरला लावून घेणार आहोत। तर खूप मस्त या सॉसेसची टेस्ट या फ्लावरमध्ये उतरते आणि हे लॉलीपॉप खूप मस्त लागतात खायला। तर हे सगळे फ्लावरचे तुकडे मी इथे हे सॉसेस लावून झालेले आहेत, कोटिंग करून झालेलं आहे सॉसेसचं। आता आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालूया। तर 4 चमचे कॉर्नफ्लॉवर मी घालणार आहे इथे। या कॉर्नफ्लॉवरमुळे हे व्हेज लॉलीपॉप खूप मस्त असे कुरकुरीत बनतात। आणि आता आपण यामध्ये मैदा घालूया। तर मैदा आपल्याला 4 चमचे घालायचा आहे आणि हे कोटिंग आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच या लॉलीपॉपला हे कोटिंग लावून घ्यायचं आहे। या फ्लावरला हे कोटिंग आपण छान व्यवस्थित लावून घेणार आहोत। तर कोरडंच आपल्याला असं हे कोटिंग बसवून घ्यायचं आहे लॉलीपॉपवरती, कारण याला सॉसेस आपण लावून घेतलेले आहेत। तर सॉसेसच्या मॉइश्चरमध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं कोटिंग बसवणार आहोत। लागलेच पाणी तर एखादा चमचा पाणी घालून हे कोटिंग तुम्ही छान बसवू शकता। तर मी इथे असंच कोटिंग हे बसवून घेतलेलं आहे। इथे चमचाभर पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल। आता आपण हे सगळं लॉलीपॉपला हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे, हे असंच ठेवून देणार आहोत अर्धा तास। आणि अर्धा तासाच्या नंतरनं हाय फ्लेमवरती आपल्याला हे लॉलीपॉप तळून घ्यायचे आहे। तर हाय फ्लेमवरती तेल छान कडकडीत गरम झालं पाहिजे आणि मगच हे लॉलीपॉप तेलामध्ये सोडायचे आहेत। नाहीतर थंड तेल असेल किंवा लो फ्लेमवरती तुम्ही जर तळत असाल तर या कॉर्नफ्लॉवरचं आणि मैद्याचं टेक्स्चर आहे, जे कोटिंग आहे ते निघून जाईल। त्यामुळे हे असं हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे। सुरुवातीच्या मिनिटभर आपण याला हात लावणार नाही आहेत, याला म्हणजेच या लॉलीपॉपला टच नाही करायचे, कारण हे लॉलीपॉप चिकटलेले असतात तेलामध्ये, तर हे कोटिंग निघू शकतं। म्हणून आपण याला सुरुवातीला त्रास न देता याला फ्राय करून घ्यायचं आहे। तर सुपर टेस्टी असे हे क्रंची आणि खूपच मस्त असे व्हेज लॉलीपॉप बनवून तयार झाले आहेत। तुम्ही बघू शकताय खूपच मस्त या व्हेज लॉलीपॉपला रंगसुद्धा आलेला आहे आणि सुगंधसुद्धा खूपच मस्त सुटलेला आहे।
तर आपले इथे व्हेज लॉलीपॉप बनवून तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकताय खूपच मस्त टेस्टी आणि क्रंची असे हे व्हेज लॉलीपॉप मी इथे सर्व केलेले आहेत. तर शेजवान चटणीबरोबर हे व्हेज लॉलीपॉप सर्व केलेले आहेत. शेजवान चटणीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा ही शेजवान चटणीची रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पहा आणि हे व्हेज लॉलीपॉपची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. कुरकुरीत आणि सुपर टेस्टी असे आपले व्हेज लॉलीपॉप इथे बनवून तयार झाले आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.